महत्वाची गोष्ट असा की सर्वे जो केलेलो असा त्याप्रमाणे जवळपास 74 बोलीभाषा हे मरणप्राय अवस्थेत असत. म्हणजे त्या सगळ्या मालवणी सगळ्या भाषिकांनी ती भाषा जवळजवळ बोलाचीच बंद केलेली असा. आणि त्यातच यंदा युनेस्कोने म्हणजे जगप्रसिद्ध संस्था युनेस्को यांनी या वर्ष 2019 या बोली भाषा वर्ष आणि देशी भाषा वर्ष असं म्हणून जाहीर केलेलं असा. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जो मालवणी साहित्य संमेलनात सगळ्यांनी उपस्थिती दिलेली असं ही फार मोठी गोष्ट असं आपण एकदा आयोजकांचे टाळ्या वाजवून जोरात स्वागत केलं. मालवणी भाषा टिकवण्यासाठी महानगरी मुंबईमध्ये ज्या ज्या संस्था काम करतात त्यापैकी आयोजक 2 संस्था ते म्हणजे सिंधुदुर्ग प्रतिष्ठान आणि मालवणी बोली संशोधन केंद्र या दोन्ही संस्थांच्या वतीने आजचा सोहळा सादर होत असा. त्याच्यामध्ये मालवणी बोली आणि साहित्य संशोधन केंद्राचे 6वे मालवणी बोली साहित्य संमेलन आज नायर सभागृहामध्ये संमेलनाचे संयोजन सिंधुदुर्ग प्रतिष्ठान मुंबई यांनी स्वीकारलेले असून अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्रभाकर भोगले यांची निवड करण्यात आलेली असा. एकदा आपण नियोजन समितीसाठी टाळ्या वाजवूयात. मराठी आणि मालवणी साहित्य क्षेत्रात कथा, कादंबरी, नाटक, ललित गद्य या विषयांमध्ये लेखन करून आपण मालवणी बोलीची मालवणी साहित्याची अविरत सेवा केलेली असा. त्या बरोबरीनेच मालवणी बोलीसाठी आपलं पूर्ण आयुष्य आपली पूर्ण कारकीर्द ज्यांनी खर्ची घातलेली असा ते म्हणजे ललित बंधूंनी दोडामार्ग तालुक्यातील आडाळी येथे मालवणी बोली आणि साहित्य संशोधन केंद्राची स्थापना 1990 मध्ये केली. मालवणी बोलीचा अभ्यास, संवर्धन, साहित्य आणि लोकसाहित्याचे संकलन, मालवणी बोली संमेलनाचे आयोजन या हेतून या केंद्राची स्थापना केलेली असा. आतापर्यंत या केंद्रातर्फे एकूण 5 संमेलने आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यातले हे 6वे संमेलन आज रविवार दिनांक 23 जून रोजी इथे सादर होत असा. या आधीची संमेलन आडाळी 1993, कुडाळ 1994, कणकवली 1995, कसाल 2003 झाली आणि कणकवली येथे गेल्या वर्षी म्हणजे 2018 साली झाला. आतापर्यंतच्या या सर्व संमेलनांका रसिक, साहित्यिक आणि मालवणी प्रेमींचो प्रचंड मोठो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालो. आजही त्याच चित्र दिसत असा. परत एकदा सर्व संस्थांच्या वतीने आपला मनपूर्वक स्वागत. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण सरस्वती स्तवनाने करतो. सादर असा सरस्वती स्तवन सादर करणारे विद्यार्थी आणि शिक्षक असत विकास महाविद्यालय आणि विकास हायस्कूल विक्रोळी श्रीमती शैलजा नावकर मॅडम आणि विद्यार्थिनी.
हे मरणप्राय अवस्थेत असत. म्हणजे त्या सगळ्या भाषिकांनी ती भाषा जवळजवळ बोलायचीच बंद केलेली असा. आणि त्यातच यंदा युनेस्कोने म्हणजे जगप्रसिद्ध संस्था युनेस्को यांनी या वर्ष 2019 या बोली भाषा वर्ष आणि देशी भाषा वर्ष असं म्हणून जाहीर केलेलं असा. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जो मालवणी साहित्य संमेलनात सगळ्यांनी उपस्थिती दिलेली असं ही फार मोठी गोष्ट आहे. असं आपण एकदा आयोजकांचे टाळ्या वाजवून जोरात स्वागत केलं. मालवणी भाषा टिकवण्यासाठी महानगरी मुंबईमध्ये ज्या ज्या संस्था काम करतात त्यापैकी आयोजक 2 संस्था ते म्हणजे सिंधुदुर्ग प्रतिष्ठान आणि मालवणी बोली संशोधन केंद्र. या दोन्ही संस्थांच्या वतीने आजचा सोहळा सादर होत असा. त्याच्यामध्ये मालवणी बोली आणि साहित्य संशोधन केंद्राचे 6वे मालवणी बोली साहित्य संमेलन आज नायर सभागृहामध्ये संमेलनाचे संयोजन सिंधुदुर्ग प्रतिष्ठान मुंबई यांनी स्वीकारलेले असून अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्रभाकर भोगले यांची निवड करण्यात आलेली असा. एकदा आपण नियोजन समितीसाठी टाळ्या वाजवूया. मराठी आणि पहिलो नमस्कार माझो गणपती, पहिलो नमस्कार माझो गणपती, आणि दुसरो देवी सरस्वती. पहिलो नमस्कार माझो गणपती. भरला हैसर मालवणी संमेलन, गजाली आणि कविता वाचन. भरला हैसर मालवणी संमेलन, गजाली आणि कविता वाचन. करूया मी हय सगळे जाण, करूया मी हय सगळे जाण. साहित्याची गोड आरती. पहिलो नमस्कार माझो गणपती, पहिलो नमस्कार माझो गणपती. थोर जमले हय साहित्यिक, तुम्ही ल्यात रसिक प्रेक्षक. जमले हय सर थोर साहित्यिक, तुम्ही ल्यात रसिक प्रेक्षक. मालवणीचो करूक जागर, मालवणीचो करूक जागर. मालवणीच्या प्रेमापोटी पहिलो नमस्कार माझो गणपती, पहिलो नमस्कार माझो गणपती. गोड भाषा असा मालवणी, आडसाराचा जसा पाणी. गोड भाषा असा मालवणी, आडसाराचा जसा पाणी. नाटक लिवल्यानी गवाणकरांनी, सादर केल्यानी मच्छिंद्र कांबळ्यांनी, जगभर नेल्यानी मालवणीची कीर्ती. पहिलो नमस्कार, पहिलो नमस्कार, पहिलो नमस्कार माझो गणपती.